नमस्कार. नमस्कार. आपलं नाव आणि पत्ता? बर्मदेव बजलिंग देशमुख, राहणार करकम तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. ठीक आहे. आता आपण आपल्या पपईच्या क्षेत्रामध्ये उभे आहोत, बरोबर? बरोबर. ह्या पपईची लागवड केलेली आहे, तारीख आहे याच्या अगोदर आपण एक मुलाखत घेतली होती 19/9/2021 ला ह्या पपईची लागवड झालेली आहे, बरोबर? बरोबर. आणि आपण जी मागे एक वेळेस मुलाखत घेतली होती ती होती 18/10/2021 आणि आज तारीख आहे 9/11/2021. म्हणजे आपण ज्या दिवशी मुलाखत घेतली होती त्यानंतर म्हणजे आज याला जर सर्वसाधारण 20 दिवस झाले याच्या अगोदर आपण मुलाखत घेऊन, बरोबर? तर त्या दिवसाचं पोझिशन आणि आजचं पोझिशन, त्या दिवशीचे जे होतं पोझिशन आपल्या पपईचं ते काय होतं आणि आज काय आहे हे एक वेळेस आपण पाहून घेऊया. आज तुम्ही सर्वसाधारण विचार केला तर हे सर्वसाधारण आपण 18/10 मुलाखत घेतली त्यावेळेस ते झाड असं एवढं होतं, बरोबर? ह्या मापाचं होतं असं. आणि आज ह्या झाडाची परिस्थिती अशी आहे. म्हणजे सर्वसाधारण हे झाड देशमुख साहेब तुम्ही इथे या बरं, ह्या झाडापाशी उभं राहा. तुम्ही तिथंच उभं राहा मागं. हे झाड तुमच्या मांडीच्या वर आलेलं आहे, थोडं कमी कंबरला आलेलं आहे, बरोबर? तर आता मला सांगा, तर आपण धन्वंतरी कंपनीचं आपल्या हातामध्ये फ्लोरारीच आहे, बॅक्टोरीच आहे, मायकोरीच आहे, RPS 76 आहे आणि इम्युनिरिच अल्ट्रा आहे. या सर्व प्रोडक्टचा याच्यावर वापर केलेला आहे, बरोबर? तर हे वापर केल्यानंतर आतापर्यंत आपण काय केमिकल यूज केला आहे का? नाही, केमिकल नाही. 1% केमिकल काय वापरलेलं नाही. फक्त आपण याला स्लरी सोडताय, शेण, गोमूत्र, गुळ, डाळ वगैरे, बरोबर? तर आता आपल्याला ज्या दिवशी आपण मुलाखत घेतली होती त्या दिवशी आपल्या झेंडूचं पण पोझिशन म्हणजे असं लहान होतं झेंडू पण, बरोबर? तर आज ह्या झेंडूचं पण झाड असं 70% कळी वाढली आपल्याला झेंडूला. 70% कळी पण वाढली तुमची, फुलं पण भरपूर निघली मार्केटला 10 रुपये जादा गेले आणि मार्केटला क्वालिटी असल्यामुळे 10 रुपयानं एक्स्ट्राचा रेट मिळाला तुम्हाला सगळ्यापेक्षा. म्हणजे हे धन्वंतरी कंपनीचं प्रोडक्ट वापरून आपण समाधानी आहात. पपईला पण चांगला फरक पडला आपल्याला, बरोबर? पपई सुद्धा त्या दिवशीच्या झाडात आणि आजच्या झाडात आपल्याला फार अतिशय सुंदर असा रिझल्ट आलेला आहे, बरोबर? झाडाची क्वालिटी, झाडाची उंची. बरं, आता मला सांगा मग कुठं फुल्लर लागलेलं दिसतंय का आपल्याला? त्या तिकडे फुल्लर पण लागलेलं दिसतंय आपल्याला. बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर सांगा, म्हणजे जेणेकरून कुणाला जर तुम्हाला फोन केला तर तुम्हाला व्यवस्थित माहिती देता येईल, कारण तुम्ही स्वतः यूज केलेला आहे याचा. 9881609092. 9881609092. ब्रह्मदेव देशमुख, करकंब. ठीक आहे. ह्या प्रोडक्टची माहिती आपल्याला तावरे साहेब आणि देशमुख साहेब यांच्याकडून मिळाली आहे, बरोबर? बरं, हे प्रोडक्ट वापरून आपण 100% समाधानी असालच आता, कारण गेल्या वेळेस होते तर आता तर त्याच्यापेक्षा बेहतर रिझल्ट भेटलेला आहे. तर आता मला सांगा, मग इतर शेतकऱ्यांना आपला काय सल्ला राहील? इतर शेतकऱ्यांनी बी सेंद्रिय खतच वापरावे, रासायनिक कमी करावं. इतर शेतकऱ्यांनीही सेंद्रिय धन्वंतरी कंपनीच्या प्रोडक्टचा वापर करावा आणि रासायनिकचा कमी वापर करावा. म्हणजे सरासरी जर शेतकरी 100% रासायनिक वापरत असतील तर सुरुवातीला त्यांनी 50% रासायनिक आणि 50% आपलं जर प्रोडक्ट यूज केलं तर उत्पादनात पण 1.5 पटीचा फरक पडेल, क्वालिटीत पण हे राहील. आणि मला सांगा, ह्या पपईला तुम्हाला केमिकलचं काय फवार लागलं का? नाही, काय नाही लागलं. केमिकलचं पण फवार वापरायची गरज पडलेली नाही आत्तापर्यंत. ठीक आहे, धन्यवाद.